नमस्कार, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते। बनवूया मालवणी पद्धतीने अंड्याचं कालवण। तर चला शिकूया। स्टेप 1, 2 टेबलस्पून मी तव्यामध्ये तेल गरम केलं आहे। एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे, तो परतून घ्यायचा आहे। त्याचा कच्चेपणा गेला की टाकायचं आहे ओलं खोबरं। मी इथे अर्धा नारळ खवून घेतलेला आहे। हा सतत खोबरं परतून घ्यायचं आहे, नाहीतर खाली ते लागेल। आणि हे चॉकलेटी रंग होईपर्यंत परतायचं आहे। 1 इंच मी आल्याचे तुकडे घातले आहेत आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत। इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट असेल तर फोडणी देताना ते डायरेक्ट घातले तरी चालेल। खोबरं अशा प्रकारे चॉकलेटी रंग होईपर्यंत चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे। थंड झाल्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यात मी घेतलं आहे। एक मध्यम आकाराची घालायची आहे टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घालून हे वाटप तयार करून घ्यायचं आहे। स्टेप 2, पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून मी तेल गरम केलं आहे। 1 टीस्पून जिरं, 2-3 लसणीच्या पाकळ्या, 3-4 कढीपत्त्याची पाने याची फोडणी दिली आहे। फोडणी चांगली तडतडली की घालायचं आहे वाटप। मिक्सरच्या भांड्यातही बरंच खोबरं लागलेलं असतं आजूबाजूला, तर तेही पाणी घालून मी इथे ॲड करत आहे खोबरं। हे बघा अशा प्रकारे व्यवस्थितपणे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे मालवणी मसाला उपलब्ध असेल तर मालवणी मसाला घालायचा आहे। मालवणी मसाला घातला तर जेवण एकदम मस्तच होतं। नाहीतर हे असं 2 चमचे तुम्हाला घालायचं आहे लाल तिखट, 1 चमचा घालायचा आहे गरम मसाला आणि अर्धा चमचा मी इथे घेत आहे हळद। व्यवस्थितपणे हे मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आहे। याच्यामध्ये मी उकडलेली बटाटी घालणार आहे, जी मी आधीच उकडून ठेवली होती। आमच्या मालवण साईडला बटाटीही घातली जातात, काही ठिकाणी बटाटीही नाही घातली जात, तर हे ऑप्शनल आहे तुमच्यावरती बटाटी घालायची की नाही। तर मी इथे हे एक बटाटी मध्यम आकाराची उकडवून ठेवलेली ती घातली आहे। व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। अर्धा ग्लास मी पाणी घालत आहे। जशी ग्रेव्ही आपल्याला हवी तसं पाणी घालायचं आहे, कमी किंवा जास्त। अंडी उकडायलाही जास्त वेळ नाही लागत, त्याच्यामुळे बटाटी मी आधीच उकडून ठेवलेली। चवीनुसार मी आता मीठ घालत आहे। व्यवस्थित हे मिश्रण इथे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, कारण अंडी आपण याच्यात फोडून सोडणार आहोत। कोकणामध्ये स्पेशली गावामध्ये अशाच पद्धतीने हा अंडा रस्सा बनवला जातो, अंड्याचं कालवण बनवलं जातं, त्याच्यामुळे ते नंतर ढवळायला मिळणार नाही। तर आताच व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। अंडी जी आहे ती अशी वाटीमध्ये वेगळी फोडून घ्यायची आहे, नाही टाकायची, कारण काय होतं कधी अंडं असं डायरेक्ट फोडलं तर त्याचं जे सफेद कवच असतं ते सुद्धा कालवणमध्ये पडू शकतं। तर अंडी ही वेगळ्या वाटीमध्ये आधी फोडून घ्यायची आणि 4 दिशेला मी ही 4 अंडी वेगवेगळी सोडत आहे। हे बघा अशा प्रकारे 4ही दिशेने वेगवेगळी सोडायची आहे। 4 माणसांसाठी हे कालवण आहे। आता ह्याला चांगलं व्यवस्थित उकळी यायला द्यायची आहे, कड काढायचा आहे। 10 मिनिटासाठी झाकण लावून 10 मिनिटानंतर हे बघा मस्तपैकी आपलं झणझणीत असं अंड्याचं मालवणी पद्धतीने कालवण तयार झालं आहे। भाकरी, चपाती, भात कशाबरोबरही खा, एकदम मस्त लागतं। कोथिंबीरीने याला करायचं आहे गार्निश। रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा। चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। पहिल्यांदाच तुम्ही माझी व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल।